कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला 7/12 आपलं घर समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। नियमानुसार प्रवासी वाहतूक करून विभागीय परिवहन खात्याने ठरवून दिल्यानुसार भाडं आकारणं तसं न झाल्यास यापुढे कारवाई करण्यात येईल असा इशारा वैभववाडी पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक कुलचंद मेंगडे यांनी रिक्षा चालकांना दिला आहे। गणपती काळात अवास्तव भाडे आकारणीवरून आलेल्या तक्रारीसंबंधी आयोजित बैठकीत पोलिसांनी सूचना दिल्या। गणेशोत्सव काळात रेल्वे स्थानकावरती प्रवास करताना प्रवाशांकडून रिक्षा चालकांनी जादाचं भाडं वसूल केलं होतं। यासंबंधी अनेक प्रवाशांनी याबाबत तक्रारी केल्या होत्या। याबाबत रेल्वे स्थानक व शहरातील रिक्षा चालकांची वैभववाडी पोलीस स्थानकात बैठक आयोजित केली होती। या बैठकीत 3 व 6 असलेले रिक्षा चालक उपस्थित होते। रेल्वे स्थानकात रिक्षा चालकांकडून होत असलेल्या विविध प्रकारांबाबत सर्व रिक्षा चालकांना श्री मेंगडे यांनी समज दिली। यापुढे अवास्तव भाडे आकारल्याची तक्रार आल्यास संबंधित रिक्षा चालकावरती कारवाई करणार तसंच रेल्वे स्थानकावरती प्रवासी बसण्यावरून आलेल्या वाद दोन्ही संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी बसून सोडवावा। यापुढे प्रवासी वाहतुकीवरून कोणताही वाद होता कामा नयेत याची खबरदारी 3 व 6 असलेल्या रिक्षा चालकांनी घ्यावी। तसंच आरटीओने ठरवून दिलेल्या दरपत्रकानुसार भाडे आकारणी केली जावी। अवास्तव भाडे घेतल्यास संबंधितांवरती कारवाई केली जाईल असा इशारा मेंगडे यांनी दिला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।